भाई साहब. आपली R15 अँग्री बर्ड ती चालू होत नाही अजिबात, स्टार्ट होत नाही आहे. मी तिला जवळपास 2-3 दिवस झाले धक्का मारून चालू करतोय. अक्षरशः अशी वेळ आली आहे, डबा खायला घेतलाय, थोडंसं जेवण करतो आणि लगेच निघतो पनवेलला जाण्यासाठी. पेट्रोल टाकायला थांबलेलो. तर तुमची सगळ्यात फेवरेट अशी R15 कोणती ते कमेंट करून नक्की सांगा.